चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। मॅगी ही एक अशी गोष्ट आहे ना, ती सगळ्यांना बनवता येते। आज मी तुम्हाला त्याचंच एक व्हेरिएशन दाखवणार आहे, ती म्हणजे अंडा मॅगी, आणि ते पण माझ्या ट्विस्ट सोबत। पॅन गरम झालेला आहे, त्यात आपण घालणार आहोत 1 टेबलस्पून तेल। आता यात आपण घालणार आहोत 1 टेबलस्पून बारीक चिरलेला लसूण। मिक्स करूया। नेक्स्ट जाणार आहे 1 हिरवी मिरची बारीक चिरलेली, 1 टेबलस्पून बारीक चिरलेली भोपळी मिरची। आता यात घालूया 1 बारीक चिरलेला कांदा, कांदा थोडा गुलाबी झाला की आपण यात घालूया 1 टोमॅटो बारीक चिरलेलं। टोमॅटो थोडंसं शिजलं की यात आपण आता घालूया बाकी सगळे मसाले। अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल मिरची पावडर, तंदुरी मसाला हा मी 1 टेबलस्पून घेतलेला आहे। नेक्स्ट जाणार आहे मॅगी मसाला, जो मॅगीच्या पॅकेट बरोबर मिळतो आपल्याला। मिक्स करूया। तर यात घालूया आपण मीठ, आणि मीठ हे थोडं कमीच घालायचं आहे, कारण मॅगीच्या मसाल्यामध्ये पण मीठ असतं। हा मसाला मस्त एकजीव झालाय। आता यात आपण घालूया 2 अंडी। हे मिक्स करून घेऊया आपण। इन शॉर्ट हे थोडं भुर्जीसारखं आपल्याला बनवायचं आहे, पण तंदुरी मसाला आहे त्यामुळे फ्लेवर एकदम वेगळा येणार आहे। हे अंड शिजलं आहे, यात आपण घालूया 2.5 कप पाणी। हे संपूर्ण आपण मिक्स करून घेऊया, आणि मग यात आपण मॅगी घालूया। उकळी आलेली आहे, आता आपण यात मॅगी टाकूया। आणि ह्याच्यात मजा म्हणजे काय आहे, आता या पाण्याला, जे आपण पाणी टाकलेलं आहे या करीमध्ये, त्याला इतका छान मसाल्याचा फ्लेवर आलेला आहे की मॅगी टाकल्यावरती तो फ्लेवर संपूर्ण मॅगी सोक करून घेणार आणि खूप सुंदर लागतं ते। आता आपण घालूया मॅगी। याचे 2 तुकडे करणार आहे, आणि ही एकच मॅगी मी घेतलेली आहे। आणि जसं तुम्हाला माहिती आहे, मॅगी शिजायला फक्त 2 मिनिटच लागतात। तर आता ही 2 मिनिटं आपण शिजून देऊया। 2 मिनिटं झाली आहेत आणि आपली मॅगी रेडी आहे। मी यात थोडं पाणी जास्त ठेवलंय, कारण जशी जशी मॅगी थंड होत जाईल ते पाणी सोक करत जाईल, म्हणजे एकदम जरा घट्ट झाल्यासारखी होईल, म्हणून पाणी थोडं जास्त येईल। ही आपली अंडा मॅगी रेडी आहे। याच प्रकारे तुम्ही ह्याचे वेगळे व्हेरिएशन ट्राय करू शकता, म्हणजे चिकनचा खिमा घालू शकता, अगदी बारीक असलेले चिकनचे पीसेस घालू शकता। खूप छान लागतं, आणि मॅगी ही अशी गोष्ट आहे जी सगळ्याबरोबर छान लागते, मग ते चिकन असो किंवा व्हेजिटेबल्स असो। तर ही अंडा मॅगी नक्की बनवायची आहे आणि मला कळवायचं आहे, आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे रुचकर मेजवानीला।